हे ऐक ना, असशील तू माझ्या मामाचा फोन ऍटिट्यूड दाखवलास ना, तर मग मी तुला वी फॉर भाऊ पण देणार नाही. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जो आता इंट्रोला स्टेटस बघितला का नाही, तो तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसं क्रिएट करणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही अजून माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलं तर जॉईन करा. तिथे मी व्हिडिओतले रॉ मटेरियल देत असतो आणि तिथे तुम्हाला व्हिडिओचे लेटेस्ट अपडेट मिळत राहील. तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आणि तुम्ही अजून माझ्या इंस्टाला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथे मी डेमो व्हिडिओ देत असतो आणि ह्या व्हिडिओमध्ये मी जे रॉ मटेरियल यूज केलं नाही ते मी टेलिग्राम चॅनलवर दिलेले आहे. त्यामुळे टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आहे की नाही तुम्हाला असा इंटरफेस येईल. तुम्हाला पहिल्यांदा की नाही टेलिग्राम चॅनलवरून XML फाईल डाउनलोड करून अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती जर फाईल तुम्हाला इम्पोर्ट करता येत नसेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये एका व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तिथे मी सांगितलेलं आहे ती फाईल तुम्ही अलाइट मोशन ॲपमध्ये कशी इम्पोर्ट कराल. फाईल इम्पोर्ट झाल्यानंतर आहे नाही परत तुम्हाला प्रोजेक्टवर क्लिक करायचं आणि त्या फाईल तुम्हाला वरच दिसून जातील. पहिल्यांदा तुम्हाला बिटमार्कची जी फाईल आहे ना ती ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल ओपन करून घेतो. फाईल ओपन झाल्यानंतर आहे नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, ऑडिओवर क्लिक करायचं आणि तुम्हाला नाही ते मी दिलेलं जे ऑडिओ आहे ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. तर चला मी ते ऑडिओ ॲड करून घेतो. ऑडिओ ॲड झाल्यानंतर खाली जी ST क्रिएशनची PNG आहे ना ती तुम्हाला डिलीट करून घ्यायची आहे. ऑडिओ काय अशा प्रकारचं आहे. ऑडिओ ॲड झाल्यानंतर आहे ना परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि मी जो दिलेला बॅकग्राऊंड व्हिडिओ आहे ना तो तुम्हाला ॲड करायचा आहे. तर चला मी तो बॅकग्राऊंड व्हिडिओ आहे ना ॲड करून घेतो. बॅकग्राऊंड व्हिडिओ ॲड झाल्यानंतर आहे ना फर्स्ट बिट मार्कपाशी जायचं आहे. तुम्हाला व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे ना तो कट करायचा आहे. परत तुम्हाला 0.0 सेकंदावर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि मी जी दिलेली PNG आहे ना ती तुम्हाला ॲड करायची आहे. PNG ॲड झाल्यानंतर आहे ना मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडी PNG साईज कमी करून घ्यायची आणि PNG तुम्हाला नाही अशा प्रकारे सेट करून घ्यायची आहे. PNG अशा प्रकारे सेट झाल्यानंतर नाही ही PNG तुम्हाला नाही फर्स्ट बिट येतो का नाही तिथेपर्यंत ओढत न्यायची आहे. PNG ॲड झाल्यानंतर नाही परत तुम्हाला आता फोटो ॲड करायचे आहेत. फोटो ॲड करण्यासाठी तुम्हाला प्लसवर क्लिक करा, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करा, फोटो चूज करा आणि पुढचा जो बीट आहे ना तिथे जाऊन फोटोचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. परत एकदा तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे, फोटो चूज करून फोटोचा जो पुढच्या बीटपाशी एक्स्ट्रा पार्ट आहे ना तो तुम्हाला कट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला का नाही फोटो ॲड करायचे आहेत. तर चला मी अशा प्रकारे का नाही फोटो ॲड करून घेतो. अशा प्रकारे का नाही मी सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत. फोटो ॲड झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्ट जी फाईल आहे ना ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल ओपन करतो. फाईल ओपन झाल्यानंतर एक नंबरचा जो इफेक्ट आहे का नाही तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. तर चला मी तो इफेक्ट कॉपी करून घेतो. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर परत तुम्हाला बॅक यायचं आणि बिटमार्कची जी फाईल आहे का नाही ती ओपन करायची आहे. फाईल ओपन झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला का नाही खाली अशा प्रकारे स्क्रोल डाऊन करायचं आणि फर्स्ट फोटोला का नाही हा इफेक्ट ॲड करायचा आहे. तुम्हाला हा इफेक्ट तुम्ही फर्स्ट फोटोला ॲड केला का नाही इथून ते तुम्हाला का नाही पुढे थोडंसं स्क्रोल डाऊन केलं का नाही पुढे इथेपर्यंत तुम्हाला 11.9 सेकंदापर्यंत जे सर्व फोटो आहेत का नाही त्या सर्व फोटो नाही का नाही तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर चला मी त्या सर्व फोटो नाही का नाही हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी त्या फोटोना इफेक्ट ॲड केलेला आहे. त्या फोटोना इफेक्ट ॲड झाल्यानंतर की नाही परत तुम्हाला की नाही पुढं स्क्रोल डाऊन करायचं आहे. पुढं स्क्रोल डाऊन केल्यानंतर की नाही परत तुम्हाला अशा प्रकारे वर घ्यायचं आहे आणि तुम्हाला की नाही इथं 19.21 सेकंदापासून ते की नाही तुम्हाला पुढं स्क्रोल डाऊन थोडंसं केलं की नाही की इथेपर्यंत 20.27 सेकंद या 2 सेकंदाच्या मध्ये जे फोटो आहेत का नाही त्या फोटोंना तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर चला मी त्या फोटोना की नाही हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे का नाही मी त्या फोटोना इफेक्ट ॲड केलेला आहे. फोटोना इफेक्ट ॲड झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्ट जी फाईल आहे ना ती ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल ओपन करतो आणि 2 नंबरचा जो इफेक्ट आहे का नाही तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर परत तुम्हाला बॅक यायचं आणि बिटमार्कची जी फाईल आहे ना ती ओपन करायची आहे. फाईल ओपन झाल्यानंतर आहे नाही परत तुम्हाला पुढं स्क्रोल डाऊन करायचं आहे. पुढं स्क्रोल डाऊन केल्यानंतर आहे का नाही तुम्हाला इथे 12.15 सेकंदापाशी जो बीट आहे का नाही तिथे यायचं आहे तुम्हाला आणि
त्या फोटोला का नाही तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला पुढं स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि परत तुम्हाला 14.3 सेकंदापासून जो बीट आहे ना त्या फोटोला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्याही फोटोला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर नाही परत तुम्हाला पुढं स्क्रोल डाऊन करायचं आणि 15.21 सेकंदापासून जो बीट आहे नाही त्या फोटोला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे झाल्यानंतर तुम्हाला अजून एकदा पुढं स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि हा जो 17.8 सेकंदापासून जो बीट आहे ना त्याही फोटोला तुम्हाला नाही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे झाल्यानंतर परत तुम्हाला नाही 19.9 सेकंदापासून जो बीट आहे ना त्याही फोटोला तुम्हाला नाही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि परत तुम्हाला नाही पुढं अजून एक स्क्रोल डाऊन करत जायचं आहे आणि परत तुम्हाला नाही आता शेवटचा जो फोटो आहे का नाही त्या फोटोला तुम्हाला नाही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. शेवटच्या फोटोला तुम्ही आहे की नाही हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर परत तुम्हाला की नाही बॅक यायचं आणि शेक इफेक्टची फाईल ओपन करायची आणि 3 नंबरचा जो इफेक्ट आहे की नाही तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर परत तुम्हाला बॅक यायचं आणि बिटमार्कची जी फाईल आहे ना ती ओपन करायची आहे. तर चला मी ती फाईल ओपन करून घेतो आणि आता तुम्हाला की नाही राहिलेलं सर्व फोटो नाही इफेक्ट हा पेस्ट करायचा आहे. तर चला मी राहिलेलं सर्व फोटो नाही हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी सर्व फोटोना इफेक्ट ॲड केलेला आहे. फोटोना इफेक्ट ॲड झाल्यानंतर जिथे तुमचा फर्स्ट फोटो आहे का नाही तिथे यायचं तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि तुमचा जो लोगो आहे का नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी माझा जो लोगो आहे का नाही तो ॲड करून घेतो. अशा प्रकारे मी लोगो ॲड केलेला आहे. लोगो ॲड झाल्यानंतर आहे का नाही मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडी लोगो साईज आहे का नाही ती तुम्हाला कमी करून घ्यायची आणि लोगो आहे का नाही अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. लोगो अशा प्रकारे सेट झाल्यानंतर परत आहे का नाही तुम्हाला हा लोगो आहे का नाही तो पूर्ण स्टेटस एवढा ओढून घ्यायचा आहे. लोगो पूर्ण स्टेटस एवढा ओढून झाल्यानंतर आहे नाही परत तुम्हाला तुमचा जो व्हिडिओ आहे का नाही तो एक्सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ कसं झालं आहे ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणाचं पोरग रे